आज पुन्हा एकदा नवीन आरोप केलेला आहे. समीर वानखेडे यांच्या पहिल्या लग्नाचं निकाहनामा त्यांनी जाहीर केलेला आहे. ते म्हणतायत की समीर वानखेडे हे खोटं बोलतायत, ते मुस्लिम आहेत आणि त्यांनी खोटं जात प्रमाणपत्र दाखवून नोकरी मिळवलेली आहे. आपलं या आरोपावर काय म्हणणं? ज्यावेळेस मी जन्मानी, मी स्वतः जन्मानी मी एससी असून माझा मुलगा मुसलमान कसा होऊ शकतो? पण माझी पूर्ण खानदान, माझी म्हणजे जन्मकुंडली, माझे आई वडील बहीण भाऊ काका पुते सर्व एससी असून मी स्वतः एससी आहे, तर माझा मुलगा कसा मुसलमान होऊ शकतो? हे एवढे थोडी सोपी गोष्ट कळून आहे. नवन म्हणजे रोजच्या रोज नवनवीन आरोप लावतायत आणि तुम्हाला लोकांना रोज खंडन करावं लागतंय, याबद्दल एक कुटुंब म्हणून तुम्हाला काय सांगायचं? कुटुंब म्हणून मला खूप अत्यंत वाईट वाटते, कारण एवढा मुलगा माझा चांगलं पुरा इंडियात काम करतो, ज्या ठिकाणी जाईल त्या ठिकाणी चांगलं काम करतो, आतापर्यंत कोणीही असं केलेलं नाही. बहुतेक नवाब मलिक साहेबांच्या जावयाला ड्रग प्रकरणी अटक केल्यामुळं किंवा त्यांचे संबंध असल्यामुळं तो आकाशापोटी हे स्वतः माझ्या मुलाच्या वरती आरोप करतो. ज्या मौलवीने पहिलं लग्न लावलेलं आहे समीर वानखेडे यांचं, त्यांचंही असं म्हणणं आहे की समीर वानखेडेंचे वडील म्हणजे तुम्ही आणि समीर वानखेडे हे दोघेही मुस्लिम आहेत. मुस्लिम मी कसा होऊ शकतो? मला मुस्लिमचा कोणी पुरावा दाखवा? मी जन्मानच एससी आहे, तो मुस्लिम कसा होऊ शकतो? मी कुठलंही धर्मांतरित केलं नाही, कुठलीही जात जात कशी बदलू शकते? माणूस जन्माला तर जात बदली होऊ शकतो, धर्म बदली होऊ शकतो, पण मी धर्मांतरही केलेलं नाही आहे, तर माझा मुलगा कसा मुसलमान होऊ शकतो? मौलवी खोटं बोलतात, म्हणजे 100% खोटं बोलतात. दुसरा प्रश्न असा आहे सर की ज्या पद्धतीने एकूण सुरुवात झाली प्रकरणाला, तुम्हाला काय वाटतंय, जाणीवपूर्वक नवाब मलिक तुमच्या मुलाला या संपूर्ण प्रकरणात घोळतायत का? नंबर एक. नंबर दोन, की सातत्यानं त्यांच्यावर आरोप केले जात आहेत की ते खंडणी मागतात, त्यांनी वेगवेगळ्या प्रकरणामध्ये आतापर्यंत खंडणी घेतलेली. मी कालच टीव्हीवरती बघितलं की आर्यन खानचे वकील आहेत माननीय काहीतरी रोहतगी काहीतरी, त्यांनी हलफनामा दिलेला आहे कोर्टात की त्यांचं आणि समीरचं कुठल्याही प्रकारचं घेणं देणं झालेलं नाही आहे, कुठल्याही प्रकारची बोलणी झालेली नाही आहे, कुठल्याही प्रकारची वसुली किंवा पंचाब किंवा ते कोण आहे ते गोसावी वगैरे त्यांच्या मार्फत कुठल्याही प्रकारचं घेणं देणं नाही आहे, हे कोर्टात हलफनामा वकिलानं दिलेलं आहे. मग खंडणीचा प्रश्नच येत नाही, आम्ही कधी खंडणी माझा मुलगा घेणार नाही. नवाब मलिक रोज म्हणतायत की खरे प्रमाणपत्र दाखवा, हे खरे प्रमाणपत्र तुम्ही कधी दाखवणार? हे माझ्याकडे आहेत, एक फक्त मी विसरलो, बाकी सर्व माझ्याकडे प्रमाणपत्र आहे.